मोदींच्या दौऱ्यापूर्वी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात आरोप प्रत्यारोप शिगेला पोहोचलेत. आता राजकारणी रंगतंय ते गादीवर, पाहूयात यावरचा एक खास रिपोर्ट. तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाच्या प्रचाराकरता आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची करवीर नगरी कोल्हापूरमध्ये सभा पार पडली आहे. कोल्हापूरचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे लोकसभेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराकरता ही सभा पार पडली. कोल्हापूरमध्ये महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज असा सामना रंगतोय. आधी संजय मंडलिक यांच्या वादग्रस्त वक्तव्यानं चर्चेत असणारा हा लोकसभा मतदारसंघ आता मोदींच्या सभेनं पुन्हा एकदा चर्चेत आलाय. छत्रपती शाहू महाराज यांचं या देशात मोठं योगदान आहे. ज्या छत्रपती शाहू महाराजांनी देशाला पुरोगामी विचार दिला, शाहू महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यांचा पराभव करण्याकरता नरेंद्र मोदी कोल्हापूरमध्ये येत आहे. गादीपुढे मोदी कुणी नसून जनता हे कधीही विसरणार नाही असा निशाणा संजय राऊत यांनी मोदींवर साधलाय. भारतीय जनता पक्षातर्फे नरेंद्र मोदी हे शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्राची जनता हे कधीच विसरणार नाही की नरेंद्र मोदी हे कोल्हापुरात शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी आले होते. बस यावर कोल्हापुरात दाखल झालेल्या देवेंद्र फडणवीसांना विचारतात. कोल्हापुरातल्या सर्वेवरून देखील एक सवाल उपस्थित केला जातोय की कोल्हापुरातले शाहू छत्रपती महाराजांच्या विरोधात जी सभा मोदींनी घेतली हे महाराष्ट्र कधी विसरणार नाही अशा राऊत देखील. कोण संजय राऊत? काय त्यांचं काय आहे? काही प्रतिक्रिया देण्याला व्यक्ती आहेत? काही बोलता तुम्ही? संजय राऊत यांच्या टीकेला सत्ताधारी पक्षाकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात येत आहे. फडणवीसां पाठोपाठ नितेश राणे यांनी देखील पलटवार केलाय. हीच भूमिका तुम्ही सातारात का घेतली नाही अशी विचारणा करत संजय राऊत यांनी या वक्तव्यासंदर्भात माफी मागावी अशी मागणी भाजपच्या नितेश राणे यांनी केली आहे. संजय राजाराम राऊतनी वंशजांचे पुरावे मागितलेले होते अगोदर, म्हणून तुझ्या तोंडातून आमच्या छत्रपती घराण्याच्या बाजूनी काही ऐकणं हाच मुळामध्ये फार मोठा अपमान आहे. संजय राजाराम राऊतनी पहिली माफी मागावी आणि मग छत्रपतीच्या घराण्याबद्दल बोलावं. राज्यात तिसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 3 दिवसात 7 सभा होणार आहेत. कोल्हापूरमध्ये सुरुवातीपासूनच गादीवरून सुरू झालेला हा वाद आता पुन्हा गादीवर येऊन थांबल्यानं कोल्हापुरात भविष्यातल्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होणार की इतिहासाचे धडेच गिरवण्यात सत्ताधारी धन्यता मानणार यावर आता चौकाचौकात चर्चा होतीये. रोहन नाईकसह राजेश गुप्ता, लोकशाही मराठी, कोल्हापूर. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.